आणि मैत्रिणींनो, कुक विथ मधुबाला रेसिपी आवडतात ना? मग चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा। नमस्कार मित्रांनो, कुक विथ मधुबाला या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन। आजची रेसिपी आहे खूप महत्त्वाची आणि खूप चविष्ट आहे। बटाट्याची सब्जी कशी करायची चला बघूया। सब्जी करायची आहे त्याच्यामुळे मी कांदा भाजते मस्त। आमच्याकडे तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा। आज आपण करणार आहोत गुढीपाडव्याची स्पेशल सब्जी। आणि लसूण भाजायचं तोपर्यंत हे थंड होईपर्यंत आपण मस्त इथं काय काढायचं आपल्या तीळ आणि शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घ्यायचं। आजच्या रेसिपीचं नाव सांगा माय। पुरी भाजी बनायची, आपल्याला सब्जी बनायची आहे। पुरी भाजीची सब्जी, ते बी मिक्स। चला बघा साहित्य बघा सांगा। अद्रक लसूण कढीपत्ता कोथिंबीर शेंगदाणे आणि तीळ याची पेस्ट काढलेली आहे। लाल तिखट मॅगी मसाला गरम मसाला हळद कढीपत्ता जिरे आणि मोहरी एक मिक्स झाली तर मीठ शेंगदाणे आणि तिळीची पूड काढलेली आहे भाजून छान। टमाटे पनीर मटर पनीर मिक्स मसाला आहे। तेल आहे मध्ये इथं बाटलीत। आता ह्याला आपला मिक्स करायचे आहे। वांगे कापून ठेवले, बटाटे फुलगोबी शेंग हे आपला मिक्स भाजी मस्त सब्जी बनवायची आणि एक टमाटो मस्त त्याच्यामध्ये टाकूया आपण एक माप। मित्रांनो आमच्याकडे कसं आहे 2 फूल 2 हाफ जिरे आणि मोहरी टाकत आहोत। किल्ले मी लगेच टाकते आता। मोहरी कशाला टाकतात सांगू शकता का? लोक मोहरीच वापर करतात ना जास्त। सांगितलं नाही अद्रक लसूण कढीपत्ता आधी अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट आहे मित्रांनो। थोडीशी मध्ये शेंगदाणे आणि तिळाचं पूड घातलेली आहे मिक्स करून। आणि इथं लाल पण मिरची आहे मित्रांनो। बघा अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकत आहोत। कांदा पण भाजी टाकलेला आहे। आता हलक्या हातानं प्रेमानं त्याच्यानंतर आपण कढीपत्ता टाकत आहोत। टमाटे गावरान टमाटे येतात शेतातून आणले हवी गोरगावच्या शेतातून आणले होते ससुरानं राऊंड आणली होती ना मग मसाले हां बघा इथे त्याच्यामध्ये मसाले आहेत। मॅगी मसाला होता हे म्हणजे तीळ आणि शेंगदाण्याचं मिक्सरमधून आम्ही परतून घेतलेले आहे मित्रांनो। बघा पाहू शकता। आणि आमची रेसिपीचा ब्लॉग बघते वेळेस लक्षपूर्वक देऊ नका, टेन्शनचं काम आहे। फक्त मित्रांनो काय आहे तुमच्यासाठी आम्ही रेसिपी बनवत आहोत। बघा तुमची आम्हाला दया येते म्हणून फक्त तुमच्यासाठीच आम्ही रेसिपी बनवत आहोत, कारण आमच्यासाठी काहीच नाही पण तुमच्यासाठी सर्व आम्ही दाखवत आहोत। अतिशय छानपैकी तुम्हाला घरी करून खाता येईल। मित्रांनो बघा पाहू शकता आता मसाले जे आहेत एक झालेले आहेत। आता ते झालेले आहे मटर पनीर मसाला आहे मिक्स आहे। हे दुकानामध्ये मिळते 40 रुपयाला, नाही 50 रुपयाला मिळते। त्याच्यामुळे कसं तेज येते तोंडाला। जे बिमार माणूस असेल ज्याच्या तोंडाला चव नसेल ते ही नक्कीच ही रेसिपी बघू शकता। तुमची अर्धी काय 100% बिमारी कमी होऊन जाते खाऊन।
मित्रांनो बघा अतिशय सुंदर अशी एक रेसिपी तयार झालेली आहे. ब्लॉग असा अतिशय छान असा सुगंध असत आहे बघा. हा ही रेसिपी बघितला तर तुम्ही ब्लॉग तुम्ही हॉटेलचं खाणारच नाही. ती माझ्या बायकोला माझ्या दे ग माय मला आई दे म्हणशाल मम्मीला तुमच्या मम्मीला आईला. सगळे मिक्स भाजी आपले हे धुवून ठेवले होती परत आणि पाण्यात टाकून ठेवले मी काळे होऊन एका वांगे म्हणून असे बारीक कापलेले छान. त्याला आपण किती छान मसाल्याला तेल सुटले पण बघा अतिशय छान आहे बघा सुटलेले आहे बघा पाहू शकता. हे टाकल्यानंतर आपण त्यांना परतून घेऊया. न खाण्याचं हे धाडस ठेवा घरच्या घरी बघा खाऊन घ्या. बघा अतिशय सुंदर अशा रेसिपीचा ब्लॉग बनवत आहोत बघा मित्रांनो. बघा म्हणजे अद्रक लसूण जे पाणी फेकून देऊ नका ह्याच्यामध्ये विटॅमिन्स खूप असतात. ह्याच्यामध्ये आम्ही अद्रक काहीच नाही फेकत हे काही असं मस्त सगळं. बघा अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट केलेली होती मिक्सरमध्ये. मिक्सरच्या भांड्यात टाकून नाही सगळं ते फेकायचं नाही कधी पण. ह्याच्यामध्ये सर्वात मेन विटॅमिन्स असतात. असं छान थोडंसं टाकू. बघा मित्रांनो अशी छान रेसिपी बनलेली आहे. खूप असा एक ग्रेव्ही तयार झालेली आहे. सुगंध पसरलेला आहे. तोंडाला पाणी सुटलेले आहे बघा आमच्या मुलांना. आमच्या पण माझ्या तर तोंडाला सुटच नाही पहिलेच पाणी वासाला बघून. तुमच्या मधुबालाच्या हाताला नुसती जादूच आहे पाहायची. अगं माय कुठे शिकले अगं माय तुम्ही एवढं माय शिकली की मम्मी मिक्स रेसिपी ब्लॉग हा अतिशय छान सुंदर असा बनलेले आहे बघा. आमची पोरं वासाला बघून पळत यायला लागले का मित्रांनो. बघा मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ टाकू. हा रेसिपी कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा मित्रांनो. ओके बाय. चला मस्त. बघा मित्रांनो आपल्याला हे वटाणे आता ही भाजी आपली कसं जास्त शिजते त्याच्यामुळे आपल्याला जास्त वटाणे शिजायचे नाही म्हणून मी हे नंतर वरून टाकत आहे ही छान अशी ग्रेव्ही. बघा याला परतून घेऊया मस्त. बघा वाटाणे हिरवी वगैरे बघा कुरडई पापड तळून घेऊ. बघा आता चला तर सुरू करूया. मैत्रिणीला कोणाला पाठवू शकता. आई वडिलांना पण दाखवा. बहीण भावाला पण. एकटेच नका भाऊ. आत्या असेल भाभी असेल वहिनी असेल. कशी तळून घेऊ चला बघूया. ते आम्ही इकडे गावाकडे म्हणतात नाही नाही तेलची नाही आपली साधी चपाती आहे. माझ्याकडे पोळपाट आहे तरी मी ह्याच्यावरच मला आवडते. मी स्वच्छ ठेवते ह्याच्यावर म्हणून. काय करायला मग चपात्या. हां आता एवढ्या चपात्या करायच्या मस्त तळून काढायचे. आपल्याकडे पुरी म्हणतात ना. आता ही चपाती आपली तयार झालेली आहे. आपण छोटे छोटे चपात्या पुरी करण्यापेक्षा हे अशी मस्त तुम्ही ही कोथिंबीर आहे बाकी काही नाही ना. आता हे चपाती करायची मस्त अशी.
आपला वेळ वाया जाते, म्हणून आपण एक चपाती करायची ह्याच्यामध्ये अशी असं कापून घ्यायचे. हां, हे असा एक भाग आणि परत हे असा भाग, म्हणजे आपला वेळ पण कमी, गॅस पण कमी, आपलं बघा पुरी, आपली पुरी हे तयार आहे. थोडं फॅशनेबल. मधुबाला चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि कुक विथ मधुबाला यांच्यातर्फे गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. गुढीपाडवा आणि तुम्हाला सुख आणि समृद्धीचे दिवस हो, भरभराटीचे दिवस हो. बघा आजची थाळी आहे ना खूप स्पेशल आहे बघा. 8 पदार्थ आहेत बघा. 8 पदार्थापासून एक थाळी बनलेली आहे. त्या थाळीचे नाव काय आहे सांगा? गुढीपाडवा थाळी. गुढीपाडवा थाळी. तुम्हाला सांगतो आता, एक मिनिट. हे बघा इथं आहे बघा कोशिंबीर 1 आटम आहे. इथं आहे भजे 2 आटम. इथं आहे मिरची लोणचं, याच्यात लिंबू आणि हिरवी मिरच्याचं लोणचं आहे. मिरची लिंबू. आणि इथं आहे बघा पापड आहे तळलेले. आणि हे जिरा पापड आहे, याला काय म्हणतात? कुरडे म्हणतात. हे पापड आहे, हे फॅशनेबल. आणि हे कुरडी. आणि बघा इथं बघा फॅशनेबल, इथं वेगळ्या प्रकारची नवीन त्रिकोणी आकारची. आणि इथं आहे भात. अशा प्रकारे हे 8 आटमची थाळी बनलेली आहे. पण आता मला एक प्रश्न पडलेली आहे. आता इथं सब्जी आहे बघा. हा, सब्जी मध्ये बरेच प्रकार. इथं बटाटा आहे, आणि इथं वाटाण्याची शेंगा आहे, आणि तिथं काय म्हणते शेवग्याची शेंगा आहे, बटाटा आहे मित्रांनो. अप्रतिम थाळी झालेली आहे. गुढीपाडवा थाळी ही तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये सांगा. लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन करू. आता ही आहे बा कुरडी. हे कुरडे ह्याची पण चव घेतो मी. तुम्ही करा. प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, कुक विथ मधुबाला रेसिपी आवडतात ना? मग चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वरही क्लिक करा. खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, कुक विथ मधुबाला या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आजची रेसिपी आहे खूप महत्त्वाची आणि खूप चविष्ट आहे.